by Satyam Developers. Bhumi Petnekar endorses this exclusive project at the heart of Khargar that enhances the living experience of the discerning Khargarite. Truly next level. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नवी मुंबईत अटल बिहारी वाजपेयी शिवडी नावाशिवा अटल सेतूचे उद्घाटन केले. एमटीएचएल अटल सेतू 17,840 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च करून बांधला गेला आहे आणि सुमारे 21.8 किमी लांबीचा 6 लेन पूल आहे, ज्याची लांबी समुद्रावर सुमारे 16.5 किलोमीटर आहे आणि जमिनीवर सुमारे 5.5 किलोमीटर आहे. हा भारतातील सर्वात लांब पूल आहे आणि भारतातील सर्वात लांब सागरी पूल देखील आहे. हे मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ यांना जलद कनेक्टिव्हिटी प्रदान करेल आणि मुंबई ते पुणे, गोवा आणि दक्षिण भारत प्रवासाचा वेळ देखील कमी करेल. यामुळे मुंबई बंदर आणि जवाहरलाल नेहरू बंदर यांच्यातील कनेक्टिव्हिटी देखील सुधारेल. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाषण देताना सांगितले की आमच्या नागरिकांसाठी ईज ऑफ लिव्हिंग वाढवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल अटल सेतूचे उद्घाटन करताना आनंद होत आहे. हा पूल प्रवासाचा वेळ कमी करेल आणि कनेक्टिव्हिटी वाढवेल, दैनंदिन प्रवास सुरळीत करेल. पंतप्रधानांच्या समवेत महाराष्ट्राचे राज्यपाल श्री रमेश बैस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार देखील उपस्थित होते. अटल सेतू विकसित भारत की तस्वीर है. विकसित भारत कैसा होने वाला है उसकी एक झलक है. अटल सेतु भारत की उस आकांक्षा का जयघोष है जिसका आह्वान साल 2014 में पूरे देश ने किया था. इन 10 वर्षों में देश ने अपने सपनों को सच होते देखा है, अपने संकल्पों को सिद्धियों में बदलते हुए देखा है. अटल सेतु इसी भावना का प्रतिबिंब है. आज जो कोई अटल सेतु को देख रहा है वो गौरव से भर उठता है. इसमें जितनी वायर लगी है उससे पूरी पृथ्वी के 2 चक्कर लग सकते हैं. कोई इस बात से खुश है कि अब मुंबई और रायगढ़ की दूरी और सिमट गई है. जिस यात्रा में पहले कई घंटे लगते थे अब वही यात्रा कुछ मिनटों में ही हो जाया करेगी. इससे नवी मुंबई के साथ साथ पुणे और गोवा भी मुंबई और पास आ जाएंगे. ये विशाल अटल सेतु ये हमारे उस संकल्प का भी प्रमाण है कि भारत के विकास के लिए हम समंदर से भी टकरा सकते हैं, लहरों को भी चीर सकते हैं. वीडियो जर्नलिस्ट हरेश सावंतसह मुस्कान मकानदारची रिपोर्ट, एनएम आवाज.